गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर हा एक निर्णय घ्या. मित्रांनो, आज मी जे सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला थोडं अस्वस्थ करेल, पण जर तुम्ही हे मनापासून समजून घेतलं तर तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. तुम्ही गरीब आहात याचं कारण तुमचा पगार कमी आहे म्हणून नाही, तुमचं नशीब खराब आहे म्हणून नाही, किंवा सिस्टम तुमच्या विरोधात आहे म्हणूनही नाही. खरं कारण हे आहे की तुम्ही एक महत्त्वाचा निर्णय सतत पुढे ढकलत आहात. हो, फक्त एक निर्णय. आज मी तुम्हाला सागरची गोष्ट सांगणार आहे, ज्याने तो निर्णय घेतला आणि पुढील 3 वर्षात त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं. पण त्या बदलाची सुरुवात एका वेदनादायक आणि लाजिरवाण्या प्रसंगातून झाली होती. सागर दर महिन्याला 25,000 रुपये कमवणारा एक सामान्य मुलगा होता. बाहेरून पाहिलं तर त्याचं आयुष्य स्थिर वाटायचं. तो नियमित ऑफिसला जायचा, EMI भरायचा, सोशल मीडियावर हसतमुख फोटो टाकायचा आणि सगळं ठीक आहे असा आभास निर्माण करायचा. पण वास्तव वेगळं होतं. प्रत्येक महिन्याच्या 12 ते 13 तारखेपर्यंत त्याच्या बँक खात्यात 100 ते 200 रुपये शिल्लक राहायचे. एकदा तर अशी वेळ आली की त्याच्या खात्यात 1,842 रुपये होते आणि EMI 3,600 रुपये भरायची होती. ऑटो डेबिट फेल झाले होते आणि 5 मिनिटांत बँकेतून फोन आला. समोरून आवाज शांत होता, पण सागरच्या आत मात्र वादळ उठलं होतं. ऑफिसमध्ये तो दिवसभर शांत बसला होता. मित्रांनी पार्टीबद्दल विचारलं तेव्हा तो हसून टाळत होता, पण आतून तो तुटला होता. त्या रात्री घरी आल्यावर त्याची लहान बहीण सहज म्हणाली, दादा, तू नेहमी इतका थकलेला का दिसतोस? हा साधा प्रश्न त्याच्या मनात खोलवर घुसला, कारण तो शारीरिकदृष्ट्या थकलेला नव्हता, तो मानसिकदृष्ट्या हरलेला होता. त्या रात्री 2 वाजता तो अंधाऱ्या खोलीत मोबाईलवर सक्सेस स्टोरीज बघत बसला होता. 0 to करोडपती, अर्न 1 लाख पर मंथ, फायनान्शियल फ्रीडम सिक्रेट्स अशा व्हिडिओनी त्याचं फीड भरलेलं होतं. तो सगळं बघायचा, सेव्ह करायचा, शेअर करायचा, पण स्वतः काहीच ॲक्शन घ्यायचा नाही. त्या रात्री मात्र त्याने मोबाईल बाजूला ठेवला आणि स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारला, जर असंच चालू राहिलं तर पुढील 5 वर्षांनी मी कुठे असेल? त्याने डोळे मिटले आणि भविष्याची कल्पना करू लागला. तेच ऑफिस, तोच टेबल, थोडा वाढलेला पगार, पण सोबतच वाढलेला ताण आणि अजून जास्त कर्ज. स्वतःवरचा विश्वास कमी आणि परिस्थितीला दोष देण्याची सवय अधिक. त्या कल्पनेने त्याला घाम फुटला. त्या क्षणी त्याच्यासमोर 2च पर्याय होते, पुन्हा स्वतःला खोटं सांगणं की नशीबच खराब आहे, किंवा शांतपणे जबाबदारी स्वीकारणं. त्या रात्री त्याने दुसरा पर्याय निवडला. दुसऱ्या दिवशी त्याने कोणतीही मोठी घोषणा केली नाही. सोशल मीडियावर न्यू लाईफ स्टार्टेड अशी पोस्टही टाकली नाही, किंवा अचानक सगळं बदलून टाकलं नाही. त्याने फक्त एक साधा पण कठोर निर्णय घेतला. काहीही झालं तरी दर महिन्याला 3,000 रुपये आधी बाजूला काढायचे आणि उरलेल्या पैशातच महिन्याभराचा खर्च भागवायचा. त्याचबरोबर त्याने दररोज किमान 1 तास स्वतःवर गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. फायनान्शियल लिटरसी शिकायची, फ्रीलान्सिंग स्किल्स विकसित करायची आणि पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायचा. पहिले 3 महिने अत्यंत कठीण गेले. मित्र विकेंडला बोलवायचे तेव्हा तो नकार द्यायचा. ऑनलाईन सेल दिसली की मन डळमळायचं. UPI नोटिफिकेशन आली की खर्च करण्याचा मोह व्हायचा. अनेक वेळा त्याच्या मनात एक प्रश्न यायचा, काय फरक पडणार आहे 3,000 रुपयांनी? पण त्याने स्वतःला एक गोष्ट सतत आठवण करून दिली, आजची छोटी चूक उद्याचं मोठं नुकसान ठरू शकते. 6 महिन्यात त्याच्याकडे छोटासा इमर्जन्सी फंड तयार झाला होता. ती रक्कम प्रचंड नव्हती, पण त्याला पहिल्यांदाच मानसिक सुरक्षितता मिळाली होती. त्याला जाणवलं की तो पूर्णपणे असहाय्य नाही. पुढील 6 महिन्यात त्याने शिकलेल्या कौशल्यांचा वापर करून फ्रीलान्सिंग सुरू केलं. पहिल्या महिन्यात त्याला 4,800 रुपये मिळाले. ती रक्कम इतरांना छोटी वाटली असती, पण सागरच्या दृष्टीने ती आर्थिक स्वातंत्र्याची सुरुवात होती. कारण आता तो फक्त पगारावर अवलंबून नव्हता, तर साईड इन्कम घेऊ लागला होता. पुढील 3 वर्षात परिस्थिती पूर्णपणे बदलली होती. त्याने कर्ज कमी केले, गुंतवणूक सुरू केली आणि अनेक इन्कम सोर्सेस निर्माण केले. त्यामुळे सर्वात मोठा बदल त्याच्या आत्मविश्वासात झाला होता. तो आता पैशाला घाबरत नव्हता, तो त्याला समजून वापरत होता. त्याचं आयुष्य एखाद्या चमत्काराने बदललं नव्हतं. लॉटरी लागली नव्हती, कुठलाही श्रीमंत नातेवाईक मदतीला आला नव्हता आणि अचानक एखादी मोठी संधीही चालून आली नव्हती. बदल झाला तो फक्त त्याने स्वतःच्या सवयींना जबाबदार धरलं म्हणून. मित्रांनो, गरिबी ही फक्त पैशांची कमतरता नसते. गरिबी म्हणजे निर्णय पुढे ढकलण्याची सवय. आजचं काम उद्यावर टाकणं आणि माहिती मिळवूनही कृती न करणं. आज अनेक लोक नॉलेजमध्ये श्रीमंत आहेत,
पण ॲक्शनमध्ये गरीबच आहेत. त्यांना सगळं माहीत आहे, पण ते सुरू करत नाही. ते मोठ्या संधीची वाट पाहतात, मोठ्या पगाराची वाट पाहतात, योग्य वेळेची वाट पाहतात. पण ते एक गोष्ट विसरतात, वेळ कोणाचीही वाट पाहत नाही. आज इन्फ्लेशन वाढते आहे, नोकऱ्या सुरक्षित नाहीत, AI अनेक कौशल्यांची जागा घेत आहे आणि एक मेडिकल इमर्जन्सी संपूर्ण सेव्हिंग संपू शकते. जर तुम्ही आज निर्णय घेतला नाही तर काही वर्षांनी परिस्थिती तुम्हाला निर्णय घ्यायला भाग पाडेल आणि तेव्हा नियंत्रण तुमच्याकडे नसेल. म्हणून प्रश्न पैशांचा नाही, प्रश्न तुमच्या निर्णय क्षमतेचा आहे. आज तुम्ही जिथे उभे आहात तिथून 5 वर्षांनी तुम्ही कुठे असाल हे तुमच्या आजच्या सवयी ठरवणार आहेत. मोठी संधी आयुष्य बदलत नाही, छोटे पण सातत्यपूर्ण निर्णय आयुष्य बदलतात. दर महिन्याला थोडी बचत, दररोज थोडं शिक्षण आणि स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची सवय हेच भविष्यातल्या आत्मविश्वासाचं बीज असतं. जर तुम्हाला पैशाचं खरं सामर्थ्य समजून घ्यायचं असेल तर फक्त जास्त कमाई करण्यामागे धावणं पुरेसं नाही. पैसा कसा वाढतो, त्याला वेळ कसा मल्टिप्लाय करतो आणि छोट्या रकमेचं मोठ्या संपत्तीत रूपांतर कसं होतं हे समजून घेणं आवश्यक आहे. यालाच कंपाऊंडिंग म्हणतात. जे लोक मोठ्या रकमेची वाट पाहतात ते आयुष्यभर वाटच पाहत बसतात, पण जे लोक छोट्या रकमेपासून सुरुवात करतात ते वेळेला आपल्यासाठी कामाला लावतात. आता स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा. 5 वर्षांनी तुम्हाला कोणता सागर व्हायचा आहे? तो जो महिन्याच्या शेवटी तणावात असतो आणि नेहमी परिस्थितीला दोष देत असतो, की तो जो छोट्या पण ठाम निर्णयांनी स्वतःचं भविष्य घडवतो? कारण भविष्यातला तुम्ही हा अचानक निर्माण होणार नाही, तो आजच्या तुमच्या निवडींमधून तयार होणार आहे. सागरच्या आयुष्याला कंपाऊंडिंगने एक नवी दिशा दिली, कारण त्याने कंपाऊंडिंगची पॉवर समजून घेतली होती. ती खूप जबरदस्त असते आणि जीवनाला एक वेगळं वळण देते. मित्रांनो, कंपाऊंडिंग नेमकं काय असतं, ते कसं काम करतं आणि दरमहा सातत्याने किमान 3,000 रुपये गुंतवले तर ते 10 वर्षांनी किती मोठ्या रकमेचे रूप घेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर यश अशी कमेंट करा. किमान 100 कमेंट आल्या तर या टॉपिकवर आम्ही एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवू. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कारण इथे फक्त मोटिवेशन दिलं जात नाही, इथून ट्रान्सफॉर्मेशनची सुरुवात होते. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.